कांग्रेस के खिलाफ रविवार को भारतीय युवा मोर्चा ने आंदोलन पर प्रतिक्रिया देते हुए विरोधी पक्ष नेता विजय वडेट्टीवार ने कहा कि सिंधुदुर्ग मामले में मुख्यमंत्री व उप मुख्यमंत्री ने राजीनामा देना चाहिए। मैं काल सांगितलं की जवळपास 37 महिलांवर 1 जानेवारी पासून आतापर्यंत अत्याचाराच्या घटना उघडकीस आल्या। हा महाराष्ट्रातला सर्वाधिक आकडा आहे, देशातील महाराष्ट्रामध्ये झालेल्या घटनेचा। यामध्ये अगदी छोट्या कोवळ्या बालिका सुद्धा नराधमाने सोडल्या नाही। एवढं सगळं होत असताना गृह खातं काय करतं, सरकार काय करतं, आणि ह्या संदर्भात हा विषय जरी असला तरी आजचा मुख्य आंदोलन हा महाराजांचा पुतळा आणि दोन्ही गोष्टीवर आज आजचा आंदोलन आहे। या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच पोचली, महाराजांचा अपमान झाला, महाराष्ट्राच्या दैवताचा अपमान झाला। ही भूमिका ठेवून आम्ही आज आंदोलन करतो आहोत, परंतु प्रति आंदोलन करणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पडलेल्या पुतळ्याचा निषेध आहे की त्यांचं स्वागत आहे की झाली घटना, त्या मंत्र्यांनी म्हटल्याप्रमाणे त्यांचे केसरकर नावाचे मंत्री म्हणाले वाईटातून चांगलं घडलं, मग ती घटना वाईटच होती ना। तर वाईट घटनेचा जर आम्ही निषेध करत असू, महाराजांच्या स्वाभिमानासाठी महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी जर आम्ही आंदोलन करत असू, तर हे प्रति आंदोलन कशासाठी? आणि आज आम्ही महाराष्ट्राचा निषेध करत असताना या सरकारला जोडे मारो आंदोलन करतो, कारण हा जोडे मारो आंदोलन यासाठीच आहे की हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र महाराजांचा अपमान करणं आपण सहन करणार नाही, आणि जो जो महाराजांचा अपमान करेल त्याला महाराष्ट्रामध्ये जोडे खाण्याचाच अधिकार आहे, आणि ते घडलेलं आहे। सर्व ठिकाणी आपण भ्रष्टाचार केला, पण पुतळ्यामध्येही भ्रष्टाचार। काल जे एक विश्लेषण आलं, पंतप्रधानांच्या उद्घाटनाच्या पूर्वी त्या पुतळ्याच्या एक हात महाराजाचा निखळून पडला होता आणि तो हलून पडला, परत तो लावल्या गेला, कारण एका हातात तलवार आहे, दुसरा हात रिकाम आहे। इतका निकृष्ट काम पुतळ्याचं महाराजांच्या, हे कसं होऊ शकतं? आणि म्हणून जर महाराष्ट्राच्या अस्मितेला ठेच लागत असेल तर आम्ही आंदोलन करत असू, तर प्रति आंदोलन हे त्यांचा काही संबंधच नाही छत्रपती शिवरायांशी। मतासाठी, मत मिळवण्यासाठी, मी पुन्हा चॅलेंजने सांगतोय की आरएसएस बीजेपी हे कधीच शिवरायाला मानणारे नाहीत, त्यांच्या कुठल्या आयडियोलॉजीमध्ये नाही, कारण स्पष्ट आहे ज्यामध्ये शिवरायांना शूद्र म्हणून हिनवलं होतं तो विचार महाराजांचा मानेल का, किंवा ते विचारापासून भाजप दूर गेली का, हा खरा प्रश्न येतो। आणि या स्थितीमध्ये आजच्या मध्ये मी एवढंच सांगेल, मला प्रकृती बरी नसल्यामुळे मी काही आंदोलनाला आता जात नाही आहे, परंतु हे आंदोलन महाराष्ट्राच्या अस्मितेला लागलेली ठेच म्हणून त्याचा बदला घेण्यासाठी आहे। हे आंदोलन आम्ही सरकारला प्रायश्चित्त मागण्यासाठी आहे, केवळ माफी मागून होणार नाही, तुम्ही प्रायश्चित्त घ्या, कारण तुम्ही अक्षम्य अशी चूक केलेली आहे जी चूक मान्यच होऊ शकत नाही, जी चूक मान्य केली जाऊ शकत नाही, अशा प्रकारची चूक या सरकारने केलेली आहे। त्यामुळे या सरकारने प्रायश्चित्त म्हणून सत्तेची खुर्ची उभवण्यापेक्षा खुर्ची सोडा, आणि महाराजांची खरंच तुम्हाला महाराजांचा अभिमान स्वाभिमान, आणि महाराजांना तुम्ही जर छत्रपती शिवरायांना मानत असाल तर ती खुर्ची खाली करा, खुर्च्या रिकाम्या करा, तर महाराजांना जो स्वाभिमान आहे तो जपासला सरकारने, तो जपला असा मेसेज जाईल।